एकूणच निवडणूक जवळ येताच राजकीय नेते एकमेकांना हवा गेलेले फुगा, बाभळीला लागलेलं बोर किंवा पोपट असा उपमा देऊन टीका करताना दिसून येत आहेत. आणि आता पाहूयात पुढची बातमी. लोकसभा प्रचारात राज्यातील शेती प्रश्नाबाबत हमखास चर्चा होण्याची शक्यता असल्याचं हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे चित्र आता स्पष्ट झालं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांच्या विरोधात माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांचे पुत्र धैर्यशील माने हे भाजप शिवसेना युतीकडून निवडणूक लढवणार आहेत. देश पातळीवरील राजकारणात अनुभवाच्या पातळीवर नवख्या उमेदवारात असणाऱ्या धैर्यशील माने यांची शेट्टी यांच्याशी टक्कर होणार आहे. हातकणंगले या मतदारसंघात जातीय समीकरण टोकदार आहेत. राजू शेट्टी यांनी कार्यकर्त्यांना विविध पदावर संस्थांमध्ये संधी देताना बहुजन समाजावर अन्याय केला असल्याचा आरोप धैर्यशील माने यांच्याकडून प्रचारात होऊ शकतो. त्याचबरोबर कारखानदारांना अनुकूल निर्णय घेऊन बेरजेचे राजकारण करीत असल्याचा आरोप विरोधकांकडून होत आहे. या आरोपाला शेट्टी कसे उत्तर देतात यावरच हातकणंगले लोकसभेचा सामना रंगणार आहे.